शिवनेरी हा देवनागरी फॉन्ट आहे. देवनागरीमध्ये लिहित असताना ब्रश हा फ्लॅट असला पाहिजे. हा ब्रश 12 नंबरचा आहे. शिवनेरी नाव असं मी लिहिणार आहे. त्या देवनागरीला थोडंसं अलंकारिक डिझाईन देण्याचा प्रयत्न केला आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात. असे विविध व्हिडिओ पाहण्यासाठी माझं यूट्यूब चॅनल मैत्री इव्हेंट्सला सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ मी नक्की अपलोड करणार आहे, जेणेकरून आपल्याला रायटिंग शिकता येईल. नवीन नवीन आकार, नवीन नवीन डिझाईन, कॅलिग्राफीमध्ये असणारे नवीन फॉन्ट, राऊंड फॉन्ट, देवनागरी फॉन्ट, विविध जे फॉन्ट आहेत ते फॉन्ट ब्रशच्या सहाय्याने मी आपणास दाखवणार आहे.